तर नाश्त्यासाठी खूप छान अशी सोप्या पद्धतीने कांदे पोहेची रेसिपी आज बनवलेली आहे। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की झटकीपट कांदे पोहे तयार करायची रेसिपी। तर हा माझा नवीन यूट्यूबचं चॅनल आहे, वर्षा किचन माझं चॅनलचं नाव आहे। तर तुम्हाला व्हिडिओ आवडला आणि असेच नवीन आणि साधे सोपे पद्धतीने बनवल्या जाणाऱ्या रेसिपी तुम्हाला मी रोज दाखवणार आहे। तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला बनवूया आपण आज कांदे पोहेची रेसिपी। तर व्हिडिओ पूर्ण बघा। तर तुम्ही बघू शकता मी पोहे बनवण्यासाठी काय काय घेतले। तर हे पोहे घेतले आहेत, स्वच्छ धुवून मस्तपैकी पाणी याच्यातलं सगळं निथळून घेतलं आहे आणि मस्तपैकी नरम सॉफ्ट भिजून घेतलेले आहेत, मोकळे एकदम छानपैकी। आणि याच्यानंतर मी घेतलं आहे बारीक कोथिंबीर घेतली आहे चिरून, मस्तपैकी धुवून बारीक कोथिंबीर घेतलेली आहे। हे शेंगदाण्याचं बारीक कूट घेतलेला आहे भाजून, तुम्ही हवं तर खोबरं पण वापरू शकता। 2 मोठ्या मिरच्या घेतल्या आहेत मीडियम आकाराच्या, 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे कारण कांदे पोहे आहेत ना। त्यानंतर हे कढीपत्त्याचे 2-3 पाकळ्या घेतल्यात आणि हळद आणि मीठ वापरले, बस। याच्या व्यतिरिक्त काही वापरलेलं नाही आहे। तर चला आपण बनवूया आज कांदे पोहेची रेसिपी मस्तपैकी झणझणीत आणि साध्या सोप्या पद्धतीने। तर तेलामध्ये मी हा बारीक चिरून घेतलेला कांदा जो आहे तो टाकलेला आहे। मी तेल अगोदरच तापत ठेवलं होतं स्लो गॅसवर, त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं नाही, म्हणजे दाखवण्यात नाही आलं। आणि हे आता कढीपत्ता मी त्याच्यात वापरते, कढीपत्ता टाकला मी ह्या कांद्यामध्ये आणि हे जो मिरच्या कट केल्या होत्या त्यासुद्धा टाकते याच्यामध्ये। तुम्हाला जर तिखट हवे असतील तर तुम्ही जास्त मिरच्या वापरू शकता, पण पोहे जेणेकरून तर थोडे नॉर्मलच तिखट हवे, जास्त नाही पाहिजे। पण तरीसुद्धा जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरच्या जास्त वापरू शकता। मी पोह्यामध्ये असेच 2-3 मिरच्या टाकते, जास्त तिखट वापरत नाही मी। आणि याच्यानंतर बघा आता तुम्ही मस्तपैकी आपला कांदा जो आहे तो ब्राऊन कलरचा झाला आहे, म्हणजे छानपैकी असा परतून झाला आहे मिरची कढीपत्ता संग। तर आता आपण याच्यामध्ये हळद मीठ टाकून घेऊया। हे बघा, हळद मीठ आपण याच्यात टाकून घेऊया तेलामध्ये हळद मीठ टाकल्याने काय होतं, चांगलं एकजीव होतं। आणि पोहे जर त्याच्यानंतर मी पोहे ॲड करेन ना तर ते चांगले एकजीव होतील। आणि वरून हळद मीठ टाकल्याने काय होतं, ते जास्त असं व्यवस्थित नाही म्हणजे एकजीव होत। तुम्ही ट्राय करून बघा हवं तर, पण जसं तुम्ही तेलामध्ये टाकताना तर ते खूप छान एकजीव होतात, हळद मीठ वगैरे मसाला जे पण असेल ते। आता आपण हे जे पोहे आहेत ना आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया। थोडेसे ताटाला चिटकलेत ते मी आता हाताने काढून टाकते, थोडेसेच राहिलेत प्लेटवर, ते झटकून घेते। हे बघा, हळद मीठ ह्याच्यामध्ये टाकल्यामुळे बघा कसं व्यवस्थित त्याच्यामध्ये एकजीव होतं आहे ना। आता वरून टाकलं असतं तर त्याची एवढी चव नसते आली, एकदम वरून एकदम पिठासारखं वाटतं वरून टाकल्याने। त्यामुळं ना तेलामध्ये हळद मीठ परतून घ्यायचं। आणि आता हे पोहे आपण मस्तपैकी एकजीव करून घेऊया। तुम्ही बघू शकता ना एकदम मोकळे आहेत, अजिबात चिटकत नाही आहे खाली, आणि नरम सॉफ्ट पोहे आहेत एकदम छानपैकी। बघा तुम्ही बघू शकता अजिबात चिटकत नाही, किती मोकळे पोहे झालेत आपले। काही लोकांची म्हणजे पाणी जास्त वापरतात, म्हणजे जास्त करून मग ते खूप असं चिकट होतात पोहे, पण अशा प्रकारे करा तुम्ही, मस्त मोकळे होतील। आणि हे शेंगदाण्याचं बारीक कूट वापरलेलं आहे मी मस्त, तुम्ही खोबरं वापरू शकता, बारीक किसलेलं खोबरं असतं ते पण सुद्धा वापरू शकता, त्यांनी पण खूप छान पोहे होतात मस्तपैकी। तर मी खोबरं नाही वापरलं कारण मला पोह्यामध्ये शेंगदाणेच आवडतात। तर आपण मिक्स करून घेऊया छानपैकी परतून। गॅस स्लोच ठेवायचा, मी गॅस स्लोच ठेवला आहे आणि तेल कमी वापरलं आहे त्यामुळं चांगला फ्लेवर येतो। असं आपण एकजीव करून घेऊया मस्तपैकी। 1 कप गरम चहा बनवायचा, अद्रकचा कडक आणि असे पोहे मस्तपैकी चहाबरोबर सर्व करायचे बस। वरून हे कोथिंबीर बघा तुम्ही, आता हे कोथिंबीर टाकल्यामुळं किती छान लुक आला आपल्या पोहेला। पोहे म्हणले ना, कांदा पोहे म्हणले की कोथिंबीर ही हवीच हवी, कोथिंबीरशिवाय पोह्याला मजाच नाही आहे। त्याला एक चांगला लूक पण भेटतो आणि दुसरी गोष्ट खाण्यात पण मजा येते। पोहे कोथिंबीर वगैरे असं सगळं सर्व करून छान वाटतात पोहे खायला। तर तुम्ही पोहे असे नक्की करून बघा, ज्याला पोहे आवडत नसतील ना ते सुद्धा पोहे खूप आवडीने खातील। तर असे आपले हे जे पोहे झाले आहेत तयार। आता गॅस बंद करून थंड करून घेऊया पोहे छानपैकी आणि मस्तपैकी चहा बनवून असे पोहेचा आस्वाद घ्या। तर बघू शकता तुम्ही, बघा किती छान आपले मोकळे एकदम सॉफ्ट पोहे तयार झालेले आहेत। खूप कमी वेळात आणि खूप छान असे पोहे लागतात कांदे पोहे। तुम्ही नक्की बनवा, सगळ्यांनाच कांदे पोहे खायला खूप आवडतात।
तर आता थंडीचा पण सीझन येत आहे, तर अशा वेळेस पण तुम्ही कांदे पोहे आणि गरम गरम चहा, अद्रकचा चहा आणि कांदा पोहेचा स्वाद घ्या तुम्ही आणि नक्की बनवून बघा असं सोप्या पद्धतीने कांदा पोहे. वरून कोथिंबीरसुद्धा तुम्ही ॲड करा. अशी कोथिंबीर वरून टाकली ना तर खूप छान लागते खायला. वरून बारीक खोबरंसुद्धा तुम्ही किसून टाकू शकता सुकलेलं आणि लिंबाच्या अशा 2 फोडी मस्तपैकी एकदम छान वाटतं बघा. तुम्ही असे पोहे खायला खूप छान वाटते. तर नक्की व्हिडिओ बघा आणि लाईक करा.